मी भारती झटपट स्वादिष्टमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून खूप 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 स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी झटपट, टेस्टी आणि भन्नाट अशी चमचमीत सोयाबीनची भाजी. आता त्यासाठी लागणारे साहित्य, हे 50 ग्राम सोयाबीन आहेत. मी गरम पाण्यात स्वच्छ धुवून गरम पाण्यात 15 मिनटं भिजत ठेवले आहेत. कढीपत्त्याची 10-12 पानं, 2 तेजपत्ते, एक चक्री फूल आहे आणि छोटासा मी दालचिनीचा तुकडा घेतला आहे. 1 चमचा धने, कोथिंबीर, 10-12 लसणाच्या पाकळ्या, आलं, 2 मोठे कांदे चिरून घेतले आहेत, अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे, फोडणीसाठी तेल, मीठ, टोमॅटो, बेसन, हा मिक्स मसाला आहे आमचा मालवणी मसाला, आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर. आता आपल्याला सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, मी कढई तापत ठेवली आहे आणि हे जे सुके मसाले घेतले आहेत, धने, एक चक्री फूल आणि छोटासा दालचिनीचा तुकडा आणि ह्या 2-4 लवंग आहेत, त्या आपल्याला सुक्याच भाजून घ्यायच्या आहेत. फक्त 2 मिनटं आपल्याला परतायचं आहे ते. हे आपलं भाजून झालं आहे आणि खूप छान सुगंध सुटला आहे धने या गरम मसाल्याचा. आता आपल्याला या कढईतच आपल्याला हे जे खोबरं, लसूण वगैरे संपूर्ण आपल्याला व्यवस्थितपणे वाटून घ्यायचं. आपले खोबरंसुद्धा छान भाजून झालं आहे. संपूर्ण कांदा, खोबरं, आलं, लसूण व्यवस्थितपणे आपलं भाजून झालं आहे. आता आपण याच्यामध्ये एक टॅमॅटो घेतला आहे, तो आपण त्याच्यामध्ये छान असा मऊ करून घेऊया. अगदी छान मऊ व्हायला पाहिजे त्याचं टॅमॅटो, तोपर्यंत आपल्याला टॅमॅटो त्याच्यामध्ये परतायचं आहे. आता आपला टॅमॅटोसुद्धा छान मऊ झाला आहे. मी गॅस बंद करते आणि आता आपल्याला या वाटणाबरोबर हे जे सुका मसाला मी भाजून घेतला होता, गरम मसाले, ते आणि ही कोथिंबीर आपल्याला संपूर्ण एकत्र करून मिक्सरला छान अशी बारीक वाटून घ्यायची आहे आणि मसाला गार झाल्यानंतरच आपल्याला हे वाटायचं आहे. चला तर आता आपण वाटून घेऊया. हे बघा, हे मी कमीत कमी पाण्यात आता हे आपलं वाटण छान वाटून घेतलं आहे. आता आपण गॅसकडे वळूया आणि आपण फोडणीला घालूया. थोडं तेल टाकायचं आहे. मी त्याच कढईत मी आता हे फोडणीला घालणार आहे सोयाबीन. ही 2 तेजपत्त्याची पानं टाकूया, 10-12 कढीपत्त्याची पानं टाकूया, आणि आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर हे बेसनचं पीठ आहे ना, 1 चमचा आपल्याला बेसनचं पीठ या तेलामध्ये छानपैकी असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा आपल्याला छान असा खमंग वास येईल. बघा, छान अगदी खमंग वास सुटला आहे. आता त्यात आपण हा वाटलेलं वाटण टाकूया. हे वाटण आपल्याला छान असं ह्याच्यामध्ये तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आपल्याला हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला एकजीव करायचं आहे आणि गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. हे बघा, आता आपल्या मसाल्याला छानपैकी तेल सुटलं आहे. आता आपण याच्यामध्ये आपले हे मसाले टाकूया. मी 2 चमचे मिक्स मसाला टाकते. हा माझा मालवणी मसाला आहे. तुमच्याकडे जो आपण वर्षभरासाठी साठवणीचा मसाला करतो तो आपण
त्यात टाकायचं आहे. जर तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल, मिक्स मसाला नसेल, तर तुम्ही गरम मसाला आणि मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. मी हा 1.5 चमचे माझा काश्मीरी लाल मिरचीची पावडर आहे. ती पण व्यवस्थित परतून घेऊया. गॅस मंदच ठेवायचा आपल्याला थोडा. आता आपण यात हे सोयाबीन टाकूया. कारण हे सोयाबीन आता आपण पाण्यात जे गरम पाण्यात भिजत ठेवलं ते पण असे ते दाबून त्यातलं पूर्णपणे आपल्याला पाणी काढून टाकायचं आहे आणि यात टाकायचे आहेत. छानपैकी आपण व्यवस्थित परतून घेऊया. आतमध्ये ढवळून घ्यायचं आहे. ही 2 मिनटं मी छान अशी परतून घेतली आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. ते बी व्यवस्थित परतून घेऊया. छान असं परतून झालं आपलं. एकजीव झाला आहे संपूर्ण मसाला. आता त्यात आपण गरम पाणी टाका आणि यात आपल्याला गरम पाणीच ॲड करायचं आहे. मी एक गरम करूनच घेतलं होतं पाणी. व्यवस्थित ढवळून घेऊया. अशाच नवनवीन रेसिपींसाठी तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आता ही आपण 10 मिनटं हिला आपण गॅसवर शिजत ठेवूया. हे बघा, आता आपले सोयाबीन खाण्यासाठी तयार. बघा किती छान कलर आला आहे. आता मी तुम्हाला हे सर्विंग बॉलमध्ये काढून दाखवते.